नमस्कार मंडळी, सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज पुरणपोळीची रेसिपी पाहूयात. इथे मी 3 वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि ती 2-3 तासासाठी भिजत ठेवायची आहे. त्यानंतर चणा डाळ मी शिजत ठेवलेली आहे. 2-3 तास भिजवल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला छान हे शिजवून घ्यायची आहे डाळ. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा 3 ते 4 शिट्ट्या देऊन शिजवू शकता. आता कणकेची तयारी करूया. इथे मी मैदा वापरलेला आहे, तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे आणि मळून झाल्यानंतर ते आपल्याला एक अर्धा ते 1 तास रेस्टवर ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ छान मऊसूत होईल. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे मैदा वापरलेला आहे. त्यानंतर बघा, मी इथे 3 वाटी चणा डाळसाठी साधारण 2 वाटी मी कापलेला म्हणजे किसलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता, तुम्हाला किती गोड हवे त्याप्रमाणे. त्यानंतर इथे मी हे आमटीसाठी जो कट काढून ठेवलेला आहे आणि थोडीशी चणा डाळसुद्धा मी त्याच्यामध्ये त्या पुरण यंत्रामध्ये वाटून ठेवणार आहे. त्यानंतर आपण इथे चणा डाळ मी थोडी शिजायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये किसलेला गूळ टाकून आपल्याला हे पुरण तयार करून घ्यायचं आहे आणि गूळ पूर्ण विरघळेपर्यंत, मिक्स होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. साधारण कालता जो आहे तो त्या पुरणाच्या सारणामध्ये उभा राहीपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनटापर्यंत अशी त्याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. त्यानंतर आपण हे पुरण यंत्रामध्ये किंवा चाळणी वाटे मी हे पुरण वाटून घेते. आता पुरण वाटेपर्यंत आपलं तिथे जे आपण कणिक मळलेलं आहे मैद्याचं, ते सुद्धा छान मऊसूत झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ते आपल्याला छान असं भरपूर वेळा मळून घ्यायचं आहे, तेल टाकून असं त्याची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. ताणलं पाहिजे ते पीठ, जेणेकरून आपली पुरणपोळी जी आहे ती लाटताना फाटणार नाही आणि पुरण बाहेर येणार नाही. असं छान ते पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर जेवढा आपला कणकेचा गोळा असेल त्याच्या साधारण जास्त आपल्याला पुरण इथे वापरायचं आहे, तरच ते पूर्ण पुरणपोळीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल, पसरेल आणि खातानासुद्धा आपल्याला पीठ लागणार नाही, तर पुरण लागेल. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पुरणपोळीचा बेत करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.